ऐका हो ऐका, आज 14 मे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज याची जयंती. त्या जयंतीच्या निमित्तानं सर्व गावकऱ्यांनी मंदिरावर संध्याकाळी 6 वाजता जयंती साजरी करण्याकरता उपस्थित राहावे हो. काय म्हणते जानकीराम, कायचा कार्यक्रम आहे संध्याकाळी? एवढ्या जोऱ्यानं दवंडी देऊन बुडेला ऐकू नाही काय करावं. ते याचा कार्यक्रम आहे म्हणते ना, छत्रपती संभाजी महाराज जयंतीचा 14 मे आहे ना, त्याचा कार्यक्रम आहे म्हणते मंदिरावर संध्याकाळी 6:30-7 वाजता. मस्त कार्यक्रम घेऊन राहिले आता पोट्टे सुट्टे. जा लागेल कार्यक्रमाले पर राहते. मला पोवाडा नाही तर भाषण द्यायला जाणार. तर आज छत्रपती संभाजी महाराज याची जयंती आणि त्या जयंतीच्या मिसानं आपण सगळेजण इथे जमा झालो. आज छत्रपती संभाजी महाराजाची जयंती आणि या कार्यक्रमाची सुरुवात आपण आपला बबल्या हे पोवाडा सादर करून सुरुवात करत. याच्या बाद आपल्या गावचे प्रतिष्ठित नागरिक सदाभाऊ हे 2 शब्द बोलतील. आज 14 मे छत्रपती संभाजी महाराज याची जयंती आणि त्या जयंतीच्या मिसानं आपण सगळेजण इथे जमा झालो. छत्रपती संभाजी महाराजचा जन्म 14 मे 1657 रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला. त्याच्या आईचे नाव सईबाई आणि त्याच्या वडिलाचे नाव आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, छत्रपती शिवाजी महाराज. तर त्यांच्या आईचं लवकरच निधन झालं. त्याच्यावर जे संस्कार केले हे त्याच्या आजीनं म्हणजे राजमाता जिजाऊनं त्याच्यावर संस्कार केले. छत्रपती संभाजी महाराज हे निर्भीड होते, तर शूरवीर होते, तर त्यांनी अनेक किल्ले जिंकले तर आणि ते कुणापुढेही झुकले नाहीत. शिवाजी महाराजांचं स्वराज्य रक्षण करण्याचं काम हे संभाजी महाराजांना केलं. त्याच्या विचारातून आपण काहीतरी बोध घेऊया. धन्यवाद. छत्रपती संभाजी महाराज की जय. धन्यवाद सदाभाऊ. याच्या बाद आपल्या गावचे गणपताबा हे 2 शब्द बोलतील. आज छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती. त्या जयंतीच्या मिसानं आपण सगळेजण इथे जमा झालो. संभाजी महाराज हे शिवाजी महाराजांच्या सारखे शूरवीर होते. तर त्यांनी बरेचशा लढाया लढल्या आणि जिंकले सुद्धा. एकही लढाई ते हरले नाहीत. तर त्यांच्या आईचं लवकरच निधन झालं. त्याच्यावर जे संस्कार आहेत ते राजमाता जिजाऊचे संस्कार आहेत आणि त्या जिजामातेच्या संस्कारात ते लहानाचे मोठे झाले. तर ते खूप शूरवीर होते, तर पराक्रमी होते, तर जिद्दी होते. तर त्यासोबतच ते एक लेखक होते, तर कवी होते. तर त्यांनी बुधभूषण नावाचा जे काही ग्रंथ लिहिला, ते महत्त्वाचा ग्रंथ आज आपल्यासाठी उपलब्ध आहे. आपण ते वाचू शकतो. त्याच्यातून त्याचे आपण विचार घेऊ शकतो. आजच्या तरुणानं त्याचे जे काही साहित्य असेल ते साहित्य वाचावं, त्याचे विचार, त्याचं देशप्रेम हे अंगीकारावं, असं या जयंतीच्या मिसानं मी तुम्हाला या ठिकाणी सांगू शकतो. छत्रपती संभाजी महाराजाले पुन्हा एकदा माझ्याकडून
मानाचा मुजरा. गणपतबाबांनं लय खास शब्दात संभाजी महाराजाबद्दल मनोगत व्यक्त केलं. याच्याबाबत मी झांगो आबाले या ठिकाणी बोलावतो. खरं तर त्या दिवशी दवंडी ऐकली आणि मला बेजा हरिक आला. अशा जयंत्या पुण्यतिथ्या ते महापुरुषाचे कार्यक्रम जे घेणं आहे हे नवीन पिढीसाठी, पोट्ट्या पट्ट्यासाठी, आमच्या म्हाताऱ्या कुत्र्यासाठी हे चांगल्या गोष्टी आहेत. तर त्या दिवशी मला कार्यक्रम आहे म्हणलं की मला बेजा हरिक आला. मी म्हणलं चला आपल्या इथे जायचं. आणि खरोखर आपल्या गावातले जे काही हे तरुण पोट्टे सोट्टे आहेत हे चांगले कामं करून राहिले असं याच्यातून दिसून येते. तर बरं असो, आज 14 मे छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती आणि त्या जयंतीचा कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमाच्या मिसानं आपण सगळेजण इथे जमा झालो. छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, शहाजीराजे याचे संस्कार हे संभाजी महाराजावर होते. संभाजी महाराज हे अशा साम्राज्याशी त्यानं टक्कर दिली जे साम्राज्य हे 15 पट मोठं होतं. म्हणजे मराठा साम्राज्याच्या 15 पट मोठं असणाऱ्या मुघल साम्राज्यासंग संभाजी महाराजांना लढा दिला. त्यानं गनिमी काव्याचा पुरेपूर वापर केला आणि औरंगजेब बादशाहले पूर्णतः जेरीस आणलं. संभाजीराजानं आपल्या कार्यकाळातनी एकूण 120 युद्ध लढलेत आणि महत्त्वाचं म्हणजे 120 पैकी एकही लढाईत त्याले अपयश आलं नाही. शेवटी फंद फितुरीने त्याचा घात केला, पण संभाजीराजे हे शेवटपर्यंत हटले नाहीत, झुकले नाहीत, भिले नाहीत. संभाजी महाराजांचं जे काही देशप्रेम आहे हे देशप्रेम, त्याचे विचार हे आपण अंगीकारणं हे गरजेचं आहे. तर मला या ठिकाणी बोलायची संधी दिली याच्याबद्दल धन्यवाद. आणि संभाजी महाराजाला पुन्हा एकदा माझ्याकडून मानाचा मुजरा. झांगो आबा खरंच आज मस्त बोलले. तर त्यानं थोडक्यात पण चांगले विचार आपल्याला सांगितले. धन्यवाद झांगो आबा. याच्या बाद आता वैभव हे एक गाणं सादर करत आणि त्या गाण्यानं आपण या आजच्या कार्यक्रमाचा शेवट करू.